नमस्कार, टिळक नगर बाल विद्या मंदिर डोंबिवली पूर्व इयत्ता चौथी विषय मराठी, त्यातील आपण मराठी व्याकरण या भागातील वचन हा भाग बघणार आहोत। वचन बदला आणि वचन ओळखा। वचन वस्तु एक आहे कि अनेक आहेत हे ज्यावरून कळते त्यास वचन म्हणतात। मराठी भाषेत वचनाचे दोन प्रकार आहेत, एक वचन अनेक वचन। पुस्तक या नामावरून एका वस्तूचा बोध होतो, पुस्तके या नामावरून अनेक पुस्तकांचा बोध होतो। घर या नामावरून एका घराचा बोध होतो, घरे या नामावरून अनेक घरांचा बोध होतो। नंबर एक, एक वचन। जेव्हा नामावरून एकाच वस्तूचा बोध होतो तेव्हा त्याचे एक वचन असते, जसे पान, वही, फळा। आता काही एक वचनी सर्वनामे, मी, तू, तो, ती, ते, जो, हा, कोण, हे अशी जी नाम आहेत ती एक वचनी नामे आहेत। नंबर दोन, अनेक वचन। जेव्हा नामावरून अनेक वस्तूंचा बोध होतो तेव्हा त्याचे अनेक वचन असते, जसे पाने, वह्या, फळे। काही अनेक वचनी सर्वनामे, आम्ही, तुम्ही, ते, त्या, ती, जे, ह्या, त्या, ही काही अनेक वचनी सर्वनामे आहेत। पुढील शब्दांचे अनेक वचन करा। आता नीट बघा, डबा, डबे, बैल, बैलच येणार त्याचं, नदी, नद्या, डोळा, डोळे, दिवस, दिवस, पेढा, पेढे, पीस, पिसे, इशारा, इशारे, धुमारा, धुमारे, पापणी, पापण्या, त्याचबरोबर ससा, ससे, असे आपण वेगवेगळी उदाहरणं बघू शकतो। तुम्ही आत्तापर्यंत जे धडे शिकलेले आहात त्यातील शब्द शोधायचे आणि त्याचं वचन बदलायचे। आता प्रश्न दुसरा बघणार आहोत, वचन ओळखा। या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देते, तो शब्द तुम्ही एक वचनी आहे की अनेक वचनी आहे ते ओळखून व्यवस्थित लिहायचं आहे। बघा आता, नदी, नदी एक वचन, होड्या अनेक वचन, वीज एक वचन, सासू एक वचन, पोरी अनेक वचन, झाडे अनेक वचन। अशा पद्धतीने तुम्ही जो शब्द तुमच्या समोर येईल त्या तो शब्द नीट बघायचा आणि त्याचं वचन ओळखायचं। आत्तापर्यंत जेवढे धडे झालेले आहेत त्यातून शब्द घ्यायचे आणि अशाच पद्धतीने सराव करायचा। धन्यवाद।